नमस्कार, मी दीपाली तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर। आज आपण एकदम हेल्दी असं नाश्ता पाहणार आहोत आणि त्यासाठी मी इथे जवळपास घरात सगळे डाळी जे असतात अवेलेबल त्या डाळी मी इथे यूज केलेला आहे। फक्त तुरीची डाळ तेवढी यूज केली नाही आहे, तीही तुम्ही इथे ॲड करू शकता। तर इथे हरभऱ्याची डाळ, मसूर डाळ, मुगाची डाळ, तांदूळ, मूग, उडदाची डाळ आणि शेंगदाणे हे सगळं आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे। आणि ह्याचा जो नाश्ता आहे तो खूपच सकाळ सकाळी हेल्दी असतो आणि धावपळीमध्ये आपण अशा पद्धतीने रात्री भिजवून ठेवून सकाळी ह्याचा नाश्ता जो आहे तो बनवू शकतो। कारण हे सगळं आपण भिजवून खाल्ल्यामुळे ह्याचे खूप शरीरासाठी फायदे असतात। उदाहरणार्थ शेंगदाणे आपण जेव्हा भिजवून खातो त्याच्यामुळे काय होते की ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते कंट्रोलमध्ये राहतं किंवा हार्टचे प्रॉब्लेमपासून बचाव होतो। आणि शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम असतात, व्हिटॅमिन ए असतात आणि हरभऱ्यामध्ये पण तसंच आहे, डायबिटीजमध्ये उपयोगी ठरतं, पचनक्रिया सुधारते, अशक्तपणापासून दूर राहतं। उडदाच्या डाळीमध्ये प्रथिने असतात, कार्बोहायड्रेट असतात, फॅट आयर्न असतात, व्हिटॅमिन बी असते, कॅल्शियम असते, मॅग्नेशियम, पोटॅशियम अशा बऱ्याच काही असतात, ते शरीरासाठी खूप चांगले असतात। मुगाची डाळ सगळ्यात पचायला हलकी असते, तेही आपण इथे यूज केलेले आहे। आणि मसूर डाळ जी आहे त्याच्यापासून लठ्ठपणा किंवा त्वचेचे आजार किंवा विटॅमिन्स व पोषक तत्व असतात, त्याच्यामुळे तेही महत्त्वाचं असतं। तर इथे मी सगळे डाळ जी आहे ती रात्रभर स्वच्छ पाण्यात 2 ते 3 वेळा धुवून रात्रभर भिजवून आता सकाळची वेळ आहे आणि मिक्सरला लावते। तर असं आपण दररोजच्या जेवणामध्ये किंवा दररोजच्या नाश्त्यामध्ये जर आपण अशी एखादी रेसिपी बनवली जी आपल्या शरीरासाठी खूपच चांगली असते, त्याच्यामुळे मी आज हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे। ह्याच्यामध्ये थोडंसं अद्रक आणि थोडंसं कोथिंबीर, त्याचप्रमाणे 2 हिरव्या मिरच्या करून हे मिक्सरमधनं वाटून घेते आणि मिक्सरमधनं वाटल्यावर हे अशा पद्धतीने झालेलं आहे आणि ह्याला मी साईडला काढून घेते। बॅटर आपलं असंच नाही, शक्यतो मऊ जास्त करायचं, जास्त असं जाडसर आपल्याला हे वाटायचं नाही आहे। आज आपण ह्याचे डोसे बनवणार आहोत, तर ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि चिमूटभर किंवा अर्धा चमचा इथं मी खायचा सोडा घातलेला आहे आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आणि इथं तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यावर सर्वप्रथम तर मी थोडंसं पाणी लावून ते व्यवस्थित पुसून घेते। असं आपल्याला 2 ते 3 वेळा करायचं आहे, कारण की आपले डोसे जे आहेत ते एकदम छान इझिली निघतात आणि एकसारखं भाजलं जातं। तर इथं बघू शकता मी डोसा घालून घेतलेला आहे आणि त्याच्यावर थोडंसं तेल घालून हे एकदम छानपैकी आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं किंवा एका बाजूने जरी तुम्ही भाजून घेतला तरी काहीच हरकत नाही। पण एकदम छान क्रिस्पी सकाळ सकाळी असं नाश्ता खाऊन गेला तर दिवसभर आपल्याला भूकसुद्धा लागत नाही किंवा एकदम हेल्दी असतो, त्याच्यामुळे पचायलाही हलकं असतं आणि खायला तर खूप स्वादिष्ट लागते। तर इथं बघू शकताय आपले दोन्ही बाजूनी हा डोसा जो आहे तो मी बनवून तयार केलेला आहे आणि एकदम छान हेल्दी आपलं हे ब्रेकफास्ट आहे आजचं। तर इथं बघू शकता मी चटणीबरोबर सर्व केलेलं आहे, हवा असेल तर तुम्ही ह्याच्यासोबत भाजीसुद्धा सर्व करू शकता, खूपच मस्त लागते। आय होप तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। तर इथं बघू शकता आपला डोसा एकदम छान निघालेला आहे, एकदम छान झालेला आहे आणि चटणीबरोबर तर एवढं मस्त लागत होतं, त्याच्यामुळे तुम्ही हा नाश्ता जो आहे तो आपल्या जेवणामध्ये नक्कीच ठेवावा असं मला वाटतं। बाय फ्रेंड्स, भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।